हाय फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे दynadip एक्झाम स्टडी पॉईंट या एज्युकेशनल चॅनलवरती. आज आपण एक नवीन सिरीज सुरू करणार आहोत. मार्गदर्शन प्रश्नपत्रिका या इंग्लिश व्याकरण, मराठी व्याकरण आणि सामान्य ज्ञान या तिन्ही टॉपिकवरती आपण सिरीज नव्याने सुरू करणार आहोत, जी की आगामी काळात होणाऱ्या भरती परीक्षांसाठी तुम्हाला उपयोगाची आहे. आणि या सिरीजमध्ये आपण जी क्वेश्चन्स विविध स्पर्धा परीक्षांना आलेली आहेत आणि जी स्पर्धा परीक्षांना येण्याची शक्यता आहे अशा क्वेश्चनचा आपण यामध्ये सराव केलेला आहे आणि नवीन प्रश्न यामध्ये समाविष्ट आहेत. चला तर फ्रेंड्स करूयात. चला तर पहिला क्वेश्चन्स बघूयात. इथे तुम्हाला फिलिंग द ब्लँक्स दिलेले आहेत विथ द सुटेबल प्रिपोजिशन अँड मॅक द करेक्ट ऑप्शन इन आन्सर शीट करायचं आहे तुम्हाला. तर इथे पहिला क्वेश्चन्स बघा. जवाहरलाल नेहरू इज अ पॉप्युलर डॅश डॅश द पीपल ऑफ इंडिया. तर यामध्ये पर्याय बघा कोणते कोणते आहेत. अमंग, इन, विथ आणि फॉर. तर जवाहरलाल नेहरू इज पॉप्युलर अमंग द पीपल ऑफ इंडिया. अमंग हे प्रिपोजिशन यामध्ये येणार आहे. अमंगचा अर्थ होतो च्यामधून, बरोबर आहे. इंडियामधले जे पीपल आहेत त्यामधनं जवाहरलाल नेहरू हे कसे आहेत, पॉप्युलर अशी व्यक्ती आहे, म्हणून अमंग हे प्रिपोजिशन यामध्ये येणार आहे. शी इज एंगेज्ड डॅश डॅश ए बॉडी who is engaged dash dash studies. To, in, to, with, to, within आणि to. तर यामध्ये प्रिपोजिशन बसणार आहे पर्याय क्रमांक 1 टू. तर बघा कसं बसतं. शी इज एंगेज्ड टू ए बॉडी हू इज एंगेज्ड इन अ स्टडी. बरोबर आहे. या वाक्यामध्ये हे प्रिपोजिशन बसणार आहे. पुढचा क्वेश्चन बघूयात. Distribute the sweets dash dash both of them among, in, between आणि for. इथे सेंटेन्स व्यवस्थित लक्षामध्ये घ्या. डिस्ट्रीब्यूट द स्वीट्स डॅश डॅश बोथ ऑफ देम. तर इथे बिटवीन हे प्रिपोजिशन यूज करण्यात येणार आहे, कारण इथे जे स्वीट्स आहेत ह्या डिस्ट्रीब्यूट करायच्या आहे आपल्याला बोथ ऑफ देम म्हणजेच च्यामधनं, म्हणून इथे बिटवीन ही संख्या इथे आपल्याला दाखवलेली आहे, म्हणून बिटवीन हे प्रिपोजिशन यामध्ये येणार आहे. पुढचा क्वेश्चन बघूयात. द ट्रेन अराइव्ड डॅश डॅश द प्लॅटफॉर्म डॅश डॅश टाईम. तर यामध्ये बघा प्रिपोजिशन येथे ॲट आणि इन येणार आहे. द ट्रेन अराइव्ड ॲट द प्लॅटफॉर्म. इथे एक ठिकाण दाखवलेलं आहे आणि ठिकाण दर्शनाच्या अगोदर आपण ॲट हे प्रिपोजिशन वापरतो, म्हणून ॲट इथे येणार आहे. आणि इथे एक वेळ दाखवलेली आहे, म्हणून इथे इन अ टाईम वेळेच्या आत इथेही ट्रॅव्हल्स ट्रेन येणार आहे, म्हणून पर्याय क्रमांक 2 याचं उत्तर असणार आहे. पुढचा क्वेश्चन बघूयात. अँड डॅश डॅश ऑल माय पार्टीज बिलीव्स डॅश डॅश डिसेंट्रलायझेशन डॅश डॅश पॉवर. तर यामध्ये बघा पर्याय क्रमांक 3 नंबरचं आपल्याला यामध्ये प्रिपोजिशन बसणार आहे. अँड आफ्टर ऑल माय पार्टीज बिलीव्स इन अ डिसेंट्रलायझेशन ऑफ पॉवर. एका शक्तीच्या इथे विचारलेलं आहे, म्हणून इथे ऑफ येणार आहे. तर हे इथे 3 प्रिपोजिशन्स बसणार आहेत. पुढचा क्वेश्चन बघूयात. डॅश डॅश हिज ओल्ड एज हिज मुवमेंट वेअर ॲज स्पिरिटेड ॲज डॅश डॅश. तर यामध्ये बघा इन स्पाईट ए यंग मॅन्स डिस्पाईट दोज ऑफ अ यंग मॅन. तर यामध्ये पर्याय क्रमांक 3 हे प्रिपोजिशन योग्य बसेल. बघा डिस्पाईट म्हणजे नुकतेच, इथे त्यांनी एज ही पूर्ण झालेला आहे, आणि हिज मुवमेंट वेअर ॲज अ स्पिरिटेड ॲज अ दोज ऑफ ए यंग मॅन. यंग मॅनसारखं त्यांची ज्या मुवमेंट्स आहेत ह्या स्पिरिटेड आहेत, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे इथे योग्य उत्तर असणार आहे. पुढचा क्वेश्चन बघूयात. देअर इज ए नो अर्थक्वॅक डॅश डॅश 1992. तर यामध्ये बघा हॅज बीन, फॉर, हॅव बीन सिन्स, हॅव बीन फॉर, वॉज बीइंग फॉर. तर इथे पर्याय क्रमांक 2 बसणार आहे. देअर हॅव बीन नो अर्थक्वॅक सिन्स 1992. म्हणजे इथे ही जी क्रिया दाखवलेली आहे हा टेन्सचा क्वेश्चन आहे. यामध्ये हॅव बीन ही इथे क्रिया ही दर्शवलेली आहे. देअर हॅव बीन नो अर्थक्वॅक सिन्स 1992. 1992 पासून इथे अजूनही अर्थक्वॅक भूकंप झालेला नाही. या पद्धतीने इथे पर्याय क्रमांक 2 येईल. पुढचे जे क्वेश्चन्स आहेत 8 to 10चे, तर यामध्ये ग्रॅमॅटिकल सेंटेन्स आपल्याला व्यवस्थित ओळखायचं आहे. तर इथे बघा पहिलं सेंटेन्स आहे हू हॅज डिस्कवर्ड द फोर्स ऑफ ग्रॅव्हिटेशन. ते हे सेंटेन्स तुम्हाला ग्रॅमॅटिकली इथे यूज करायचं आहे. तर बघा इथे
हॅज आहे आणि इथे ईडी लागलेला आहे म्हणून हा पर्यायामधनं निघून जातो. त्याच्यानंतर हू हॅड डिस्कवर द फोर्स ऑफ ग्रॅव्हिटेशन, तर यामध्ये आपल्याला ग्रॅव्हिटेशनचं स्पेलिंग चुकीचं आहे. तर इथे पर्याय क्रमांक बघा 4 नंबरचं हे योग्य उत्तर आहे. हू डिस्कवर्ड द फोर्स ऑफ ग्रॅव्हिटेशन, आणि पुढे क्वेश्चन मार्क आहे म्हणून पर्याय क्रमांक 4 योग्य उत्तर आहे. पुढचा क्वेश्चन बघूयात. द ट्रेन वॉजंट देअर, इट हॅड लेफ्ट ऑलरेडी. तर यामध्ये बघा द ट्रेन वॉजंट देअर हे इथे ग्रॅमॅटिकली योग्य आहे. इथे कॉमा पण दिलेला आहे आणि पुढचं वाक्य आपल्याला टेन्समध्ये ओळखायचं आहे. तर यामध्ये बघा पर्याय क्रमांक 1 हे बरोबर उत्तर आहे. बघा द ट्रेन वॉजंट देअर कॉमा इट हॅड लेफ्ट ऑलरेडी, म्हणजे इथे ही क्रिया सेंटेन्स पूर्ण होऊन गेलेला आहे. इथे हॅड आलेला आहे म्हणून हे योग्य इथे पर्याय क्रमांक 1 हे असणार आहे. त्यानंतर 10 नंबरचा सेंटेन्स बघा. ही ऑफन रिच लेट, तर यामध्ये पर्याय क्रमांक 4 येणार आहे. रिचला रिचेस येणार आहे, रिचड होणार नाहीये, इथे रिचिंगही होणार नाहीये. तर इथे होणार आहे ही ऑफन रिचेस लेट, म्हणून इथे हे ग्रॅमॅटिकली योग्य वाक्य आहे. त्याच्या खाली तुम्हाला क्वेश्चन्स नंबर 11, 12 आणि 13 ही जी दिलेली आहे हे सिनोनिम्स दिलेले आहेत. तुम्हाला कोणते सिनोनिम्स ओळखायचे आहेत ते बघूयात. क्युरीजला वो, क्वेश्चन्स, रिबेट आणि इन्स्पेक्शन. तर क्युरीज म्हणजे प्रश्न, तर इथे प्रश्नासाठी सिमिलर सिनोनिम्स आहे क्वेश्चन्स. त्याच्यानंतर बघूया स्प्युरियस, तर याचा मिनिंग होतो फॉल्स, म्हणजे चुकीचे असे घडणे, चूक. तर यासाठी फॉल्स बघूयात. पिंचँट म्हणजेच याचा मराठीमध्ये मिनिंग होतो आवडणे किंवा आवड. तर याची सिमिलर आपल्याला सिनोनिम्स आहे लाईक, हा होय. बघा तर फ्रेंड्स, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलवरती सर्व स्पर्धा परीक्षांची तयारी करून घेतली जाते. आपल्या चॅनलवरती तलाठी भरती या विषयाच्या 2016 साली झालेल्या आपल्याकडे जवळजवळ एक 10 प्रश्नपत्रिका मी टाकलेल्या आहेत, मी स्पष्टीकरणासहित इंग्लिश ग्रामर या विषयाच्या. त्यानंतर आपण वेगवेगळ्या घटकांवरतीही टॉपिक वाईज क्वेश्चन टाकलेले आहेत. आणि MPSC लेवलला ज्या 2014 साली जो पेपर झालेले होत्या त्यामधलेही इंग्लिश ग्रामरचे आपण क्वेश्चन्स मी कव्हर केलेले आहेत. तुम्ही जर नव्याने चॅनलवरती असाल तर नक्की चॅनलच्या पेजवरती जाऊन तुम्ही बघू शकतात आणि चॅनलला सबस्क्राईब करू शकतात. चला तर पुढचा क्वेश्चन बघूया. चूज द, आता क्वेश्चन्स दिलेला आहे 14, 15 आणि 16. तर यामध्ये आपल्याला ऑपोजिट मिनिंग ओळखायचा आहे. तर बघा इथे पहिला इन्युअल, तर इन्युअलचा अर्थ होतो इथे निराशी, निराश असा. तर याचे आपल्याला ऑपोजिट मिनिंग इथे घ्यायचं आहे. तर पर्याय क्रमांक 3 होणार आहे इथे एन्थुसिझम, तर याचा मिनिंग होतो उत्साह. त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघूयात. पिन्युरियस म्हणजेच त्रासदायक असा होतो इथे. तर याचा आपल्याला ऑपोजिट मिनिंग शोधायचा आहे, अँटोनिम्स शोधायचा आहे. तर त्रासदायकचे विरुद्ध आहे जेनेरियस, म्हणजेच येथे उदार असा, बरोबर आहे. नेक्स्ट बघूयात. ऑस्टिट्यूट म्हणजेच याचं मराठी मिनिंग अगोदर सांगते तुम्हाला, चतुर असा. तर चतुरचे विरुद्धार्थी शब्द होतो येथे मूर्ख. तर मूर्खसाठी आपल्याला ॲब्स्युअर्ड हा इथे मिनिंग दिलेला आहे. तर या पद्धतीने आपण सिनोनिम्स आणि अँटोनिम्स इथे मराठी शब्दासहित स्पष्ट केलेले आहेत. पुढचे क्वेश्चन बघूयात. पुढे आपल्याला आयडेंटिफाय द करेक्ट वन वर्ड सबस्टिट्यूशन दिलेले आहेत. बघा खूप छान वर्ड सबस्टिट्यूशन आहेत. ए पर्सन हू टॉक्स इम्पियसली अबाउट स्केअर थिंग्स, ॲमेच्युअर, सॅम्रिटन, इन्सॉल्वेंट आणि ब्लॅशमी. तर याचा मिनिंग होतो ब्लॅशमी म्हणजेच निंदा करणारा, अपशब्द अशी बोलणारा, अपमानात्मक शब्द अशी बोलणारा, त्याला आपण निंदा करणारा व्यक्ती म्हणतो. पुढचा प्रश्न बघूयात. ए पर्सन हू इज ऑलवेज वेल बिहेव्ड, जो सतत चांगला बिहेव करतो अशा व्यक्तीला काय म्हणतात? ऑल ट्रस्टी. पर्याय क्रमांक 1 याचं उत्तर येईल. ए पर्सन हू हॅज अ लॉंग एक्सपिरियन्स, ज्याला भरपूर मोठा असा एक्सपिरियन्स आहे. बघा इथे चुकवण्यासाठी तुम्हाला एक्सपर्ट, पेंटॅटिक, वेटरन आणि स्टेटमॅन. तर यासाठी पर्याय क्रमांक 3 हे योग्य उत्तर आहे. खूप महत्त्वाचे वन वर्ड सबस्टिट्यूशन आहे फ्रेंड्स. तुम्हाला जर यामध्ये जी नव्याने ओळख झालेली असेल किंवा
तुम्हाला जर यामधले जी प्रश्न येत नाहीत ती तुम्ही नक्की नोट डाऊन करून ठेवा. तर याचा अर्थ होतो अनुभवी. अनुभवीज म्हणजे इथे दॅट हॅज अ लॉंग एक्सपिरियन्स. पुढचं बघूयात आपण वन वर्ड सबस्टिट्यूशन. ए स्पीच डिलिव्हर विदाउट एनी प्रिपरेशन. एनी प्रिपरेशन विदाउट डिलिव्हर आपण एखादं स्पीच देतो तर त्याला काय म्हणतात, तर त्याला म्हणतात एक्स्ट्रॉम वर. म्हणजे आयत्या वेळी तयार केलेले स्पीच किंवा बोलणारे शब्द या पद्धतीने वापरण्यात येणार आहे. भरपूर स्पर्धा परीक्षेत हे विचारण्यात आलेले आहेत. नेक्स्ट बघूयात आपण. आता इथे आपल्याला इडम्स बघायचे आहेत. इडम्स मध्ये बघा, टू सी पिंक एलिफंट. तर टू ड्रीम, टू एक्सपेक्ट लक, टू बी अफ्रेड ऑफ अँड टू बी इंटॉक्सिफाईड. टू सी पिंक एलिफंट या इडमचा अर्थ होतो की टू बी इंटॉक्सिकेट. तर याला गुर्मी असं म्हटलं जातं किंवा याला मादकता असा शब्दही अर्थ वापरला जातो या इडमसाठी. त्यासाठी टू सी पिंक एलिफंट हे वापरले जाते. ब्राउन स्टडी. ब्राउन स्टडी म्हणजे काय बघा, टू बी स्टडी सिरियसली, डीप इन अ थॉट, टू स्टडी सेपरेटली, टू बी स्टडी लिटरेचर. तर ब्राउन स्टडी म्हणजे पर्याय क्रमांक 2, टू डीप इन अ थॉट. बरोबर आहे, विचारामध्ये मग्न असं इथे अर्थ होतो ब्राउन स्टडी. तर फ्रेंड्स, नक्की तुम्ही ह्या बाजूला नोट करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला हे परीक्षेमध्ये ऐन तुमचा पेपर असल्यानंतर आपल्याला ह्या पटकन रिव्हिजनच्या स्वरूपामध्ये बघता येण्यासारख्या आहेत. बघा, एक नवीन प्रश्न यामध्ये समावेश केलेला आहे मी डिरेक्शनमध्ये. सिलेक्ट द चॉईस विच पेअर ऑफ सेम रिलेशनशिप ॲज अ कॅपिटलायझेशन पेअर ऑफ अ वर्ड गिवन बिलो. तर इथे रिलेशनशिप असणार आपल्याला शब्द शोधायचे आहेत, इलिटरेट आणि एज्युकेशन. तर यासाठी बघा, न्यावी, एक्सपिरियन्स, वेल मॅनर्ड, रूड, मिसरली, मनी, पिस्ट्रीन आणि एलियन्स मार्गदर्शकता हा इथे सिमिलर वर्ड होणार आहे, म्हणून पर्याय क्रमांक 1 हे इथे येणार आहे. त्यानंतर स्टेबल आणि हॉर्स. बरोबर आहे. तर याच्याशी रिलेटेड असणारी आपल्याला पुढे बघायची आहे जोडी. तर 24 मध्ये बघा, पर्याय क्रमांक 2 स्टे आणि पीक. बरोबर आहे. जसं घोडा इथे स्टेबलमध्ये राहतो तसंच पीक हे स्टेमध्ये राहतो, यामुळे हे होणार आहे. सिन्स वी नॉन मीन्स मीन, विदाउट गिविंग एनी डेट, विदाउट केअर, ए नेसेसरी कंडिशन आणि अननेसेसरी. तर यामध्ये पर्याय क्रमांक 3 होतं ए नेसेसरी कंडिशन. तर हा इथे मिनिंग याचा होणार आहे. बघा फ्रेंड्स, या पद्धतीने आपण इथे 25 प्रश्नांचा इथे सराव घेतलेला आहेत. तर यामध्ये मी मुख्यतः सिनोनिम्स, अँटोनिम्स आणि इडम्स, फ्रेज या इथे मुख्यत्व घेतलेले आहे, जे की विद्यार्थ्यांना परीक्षेमध्ये हार्ड जातात. त्याचाच अधिकाधिक सराव करा इंग्लिश ग्रामरमध्ये आणि तुमचं मेरिट नक्की वाढवा. चला तर फ्रेंड्स, व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर एक सबस्क्राईब करा चॅनलला अशीच नवीन नवीन व्हिडिओसाठी. थँक्यू फॉर वॉचिंग माय ऑल व्हिडिओज अँड विश यू ऑल द बेस्ट युअर नेक्स्ट फ्युचर, करिअर अँड ब्राईट फ्युचर. थँक्यू फ्रेंड्स.